बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. मला माझ्या आयुष्यात चांगली माणसं भेटली, त्यांच्यामुळे आज मी यशाचं शिखर गाठलं. चांगली माणसं जोडता आली तरच तुम्ही पुढे जाऊ शकता, असं प्रतिपादन उद्योजक बाबा टोपले यांनी केलं. उद्योजक बाबा टोपले यांच्या वाढदिनी मुलांना वय वाटप कार्यक्रमात ते बोलत होते. त्यांच्या वाढदिनी विविध क्षेत्रातील मान्यवरांकडून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. पाहूयात. साधारण 10 मिनिटात विषय आटोपता घेईल. या प्रशालेचे सन्माननीय मुख्याध्यापक, माजी विद्यार्थी संघाचे सन्माननीय तळणकर साहेब, ज्यांचा उद्या वाढदिवस आहे आणि युवकांना योग्य दिशा देणारं काम गेले कित्येक वर्ष जे करत आहेत. गेल्या 2-3 वर्षापासून माझ्या ते संपर्कात आले. त्यांचं आणि माझं गाव एकच, पण ते त्यांच्या गावात काम करतात. मी जिल्ह्यात फिरत असतो. असे आमचे बाबा टोपले. सुरुवातीलाच बाबा टोपले यांचा उद्या वाढदिवस आहे, पण योगायोगानं हा कार्यक्रम मी आज ठेवण्यामागचं कारण होतं की बाबा टोपलेंच्या हस्ते अशा प्रकारच्या एका समाजाभिमुख कार्यक्रम व्हावा, म्हणून मी त्यांना विनंती केली आणि त्या ठिकाणी आलेले आहेत. ज्यांचा हा एक फोटो आहे, निलेश सांबरे, हे संपूर्ण महाराष्ट्रातलं सामाजिक कामातलं एक खूप वेगळं व्यक्तिमत्व आहे. आपण त्या वह्या वाटप वगैरे करतो आहे म्हणजे काहीतरी उपकार करतो वगैरे अशी भावना अजिबात नाही. कारण प्रत्येक विद्यार्थ्याचं हे कर्तव्य असलं पाहिजे की ज्या शाळेत आपण शिकलो, ज्या शाळेने आपल्याला घडवलं, त्या शाळेची कृतज्ञता व्यक्त करणं, जाणीव ठेवणं हे प्रत्येकाचं काम आहे. तुम्हीसुद्धा भविष्यात हेच करायचं आहे आणि त्या अनुषंगाने हा छोटासा कार्यक्रम आहे. ज्या निलेश सांबरे शिक्षण, आरोग्य, रोजगार, महिला सबलीकरण, संशोधन अशा सगळ्या विषयात काम करत आहेत. त्यांनी माझ्याकडे आत्ता एक असा प्रस्ताव दिला आहे की जिल्ह्यामध्ये पारसेकर तुम्ही एक CBSE स्कूल सुरू करा. परवा मी आरोंद्याला गेल्यावर त्या 6.5 एकरच्या जमिनीवर माझी नजर गेली आणि त्या अनुषंगाने एक प्रयत्न करण्यासाठी मुंबईत आता एक नजीकच्या काळात मीटिंग होईल. पण या शाळेचा जो विषय येतो ना, त्या विषयासंदर्भात म्हणजे मी कुणी आमदार नाही, मंत्री नाही, खासदार नाही, पण एक सजग सामाजिक कार्यकर्ता, जी काय क्रिएटिव्हिटी आपल्यामध्ये आहे ती पाळणारा कार्यकर्ता म्हणून आपणास एवढंच सांगू इच्छितो. सुदैवाने कौशल्य विकासाचं जे विभाग आहे आपल्या जिल्ह्याचा उपायुक्त आहे तिथं, त्या कौशल्य विकासाला दरवर्षी केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून 3 कोटी निधींची प्रोव्हिजन आहे. आणि काय होतं, 50 ट्रेड आहेत त्याच्यामध्ये. म्हणजे मुलींसाठी, म्हणजे आता शाळेबाह्य समजा मुली असतील, म्हणजे या मॅडमना वाटतं तर त्या ठिकाणी ते ब्युटिशियन, त्यानंतर मेहंदी, स्कूटर रिपेरिंग, 4 व्हीलर रिपेरिंग, तुमचा मोबाईल रिपेरिंग, असे 50 ट्रेड आहेत. जिथं जिथं जी उपलब्धता असेल, उदाहरणार्थ आता योगाचा पण विषय आहे. आणि जे प्रशिक्षण घेणार, ज्यांचं सिलेक्शन होणार, त्या प्रत्येकाला स्टायपेंड दिली जाते. त्याच्या बदल्यात प्रत्येक विद्यार्थ्यामागे त्या संस्थेलाही पैसे मिळतात. म्हणजे आत्ता गाळवणकरांकडे मी 5 ट्रेड केला होता प्रयत्न. माझ्या प्रयत्नातून तो विषय झाला, सुरू पण झाला आणि त्यांना साधारण एक 2.5 लाखाचा पहिला हप्ता केंद्र सरकारकडून एक 15 दिवसापूर्वी झाला आणि तो त्यांच्याबरोबर वाढदिवसाच्या आदल्या दिवशी आला होता. मी त्या वाढदिवसाला गेलो होतो. तर तशा प्रकारचा विषय काही आपल्याला इथं सुरू करता येईल का? अर्थात याच्यासाठी 2 गोष्टी आहेत. एक, तुमच्याकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाला पाहिजे, हा एक विषय, आणि त्याच्यासाठी हे विद्यार्थी संख्या वगैरे, तुमच्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, त्याला एक साधारण पहिली प्रायमरी कंडिशन त्याची अशी असते की जिथं तुम्ही हे कौशल्य विकासाचा विषय सुरू कराल त्या ठिकाणी कमीत कमी 2500 स्क्वेअर फीटचं बिल्डिंग असावी लागते. त्यामध्ये तुम्ही बसता. पण विद्यार्थी म्हणजे ते शालाबाई असू दे, ते असू दे, खूप स्ट्रिक्टली असतं. दिल्लीची टीम इन्स्पेक्शन करायला येतं. म्हणजे मी त्यांना 60 विद्यार्थी नोंद करून दिले. समजा काय एक मोबाईल रिपेरिंग,
तर त्या 60ही जणांचा स्पेशल ID अपलोड करावा लागतो, त्यांचे आधार कार्ड वगैरे सगळा विषय असतो. हे सगळं करणारा तो मुख्य माणूस आहे, तो माझा खूप जवळचा मित्र आहे आणि माझ्या त्या संस्थेत पण ते आहे. त्याने एकदा सांगितलं ते करतील, पण तुमच्याकडून तळणकर साहेब तो विषय व्हायला पाहिजे की ते विद्यार्थी आणि सगळे व्हायला पाहिजे. मला एक 2-3 वेळा इथं यावं लागेल, त्यासाठी मी अवश्य येईन. हा एक विषय आहे. आणि मला आनंद या गोष्टीचा आहे की सांबरे साहेबांच्या माध्यमातून अगदी गेल्या वर्षी सह्याद्रीच्या कृषीतले असने बिसने त्या गावातसुद्धा आम्ही वया वाटलेल्या होत्या. यावर्षी ते लोक विचारत आहेत, पण माझ्याकडे यावर्षी वयाचं थोडं शॉर्टेज आहे. त्यामुळे घाईघाई जिथं जिथं मी शब्द दिला होता त्या ठिकाणी हा कार्यक्रम करण्याचा विषय आम्ही सुरू केलेला आहे. आत्ता ही दुसरी शाळा आहे या शैक्षणिक वर्षातली. मी आपले सगळ्यांचे आभार मानण्यापूर्वी एवढंच सांगू इच्छितो की आपल्या आयुष्यात परमेश्वराने जो काय आपल्याला वेळ दिलेला असेल, कौटुंबिक जबाबदाऱ्या सगळ्यांनाच असतात. त्या जबाबदाऱ्या आणि सामाजिक भान राखून काम करणाऱ्यांची आज संख्या दिवसेंदिवस कमी होते आहे. राजकीय पक्षाच्या मागे ज्या झुंडी जातात त्याच्यातून ना त्या कार्यकर्त्यांना काही मिळत, ना दिशा मिळत, ना समाजाला मिळत. पण सामाजिक प्लॅटफॉर्मवर तुम्ही काम केलं तर निश्चितपणे समाजही तुमची दखल घेत असतो, शासन व्यवस्थाही दखल घेत असते. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. या ठिकाणी हा कार्यक्रम करण्यासाठी आपण संधी दिली. ज्यांच्या दातृत्वातून हा कार्यक्रम होतो आहे त्या माननीय निलेश सांबरे माझे खूप जवळचे मित्र आहेत ते, आणि खूप मोठा माणूस आहे, म्हणजे दानशूर माणूस आहे. तर ते आत्ता ठाणे जिल्हा बँकेची निवडणूक लढवत आहेत. कालच मला त्यांचं बोलणं झालं. आपण त्यांच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं अशी प्रार्थना करूया की त्यांना त्यांच्या त्या बँकेच्या निवडणुकीत एक चांगलं यश मिळो आणि अशा प्रकारचं दातृत्व घेऊन समाजातील तळागाळातील लोकांसाठी काम करणाऱ्या निलेश सांबरे यांना परमेश्वराने उदंड आयुष्य आणि उत्तम आरोग्य देवो अशी प्रार्थना करतो. या ठिकाणी माझे विचार व्यक्त करण्याची मला संधी दिली त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे आभार मानतो. उपस्थित सगळेजण माझ्या शब्दावर या ठिकाणी उपस्थित राहिलात याबद्दलही मी आभार मानतो. ह्या वैशिष्ट्य असं आहे की मी या शाळेचा माजी विद्यार्थी 11वी-12वी सायन्सचा, आणि माझी मिसेस आहे ती माझी शिक्षिका आहे शाळेची. धन्यवाद. या ठिकाणी मला बोलवलं आणि जो मान सन्मान दिला त्याबद्दल मी मनापासून धन्यवाद. आताच मागच्याच वेळी आमच्या इथे बेडशीमध्ये आरोग्य शिबिर झालेलं, ते आरोग्य शिबिर सर्वस्वी आमचे पार्सेकर सर यांच्यामुळे संपन्न झालं होतं. पण मला त्यातून एक मेसेज आले की बाबा तू जे आरोग्य शिबिर भरवलंस त्यामुळे आपल्या वडिलांचं आपल्या आईचं या ठिकाणी चांगल्यापैकी ऑपरेशन झालं. मग मी त्यांना लगेच मेसेज केला, हे सर्व शक्य झालं फक्त आणि फक्त पार्सेकर सरांमुळे. जिथे पार्सेकर सर असतील त्या ठिकाणी कोणताच भेदभाव नाही. आता 3-4 वर्ष मी त्यांच्या जवळजवळ संपर्कात आहे. असं एक जिल्ह्यातील एकही गाव नाही ज्या ठिकाणी पार्सेकर सरांना सल्ला विचारात घेतला जात नाही. आपल्याला जर अशा प्रकारचे लोकांविरुद्ध जर खरोखर खासदार लाभले असते तर पण सर्वांचे मनोभावे काम करताना बघितलेले आहेत आम्ही. प्रभू साहेब असताना एकदा प्रभू साहेब आमच्या बेडशीतून दोडामार्ग साईडला जात होते आणि आमच्या वडिलांना त्यांनी मदत म्हणजे थांबवलं आणि गाडीत बसवलं आणि दोडामार्गपर्यंत ड्रॉप केलं. तो क्षण मला घरी येऊन वडिलांनी सांगितला की बाबा आज मला म्हणजे प्रभू सर आपल्या गाडीतून जो पाऊस चालत होता मोठा आपल्याला त्या ठिकाणी त्यांनी सोडलं. अशा प्रकारचं लोकांविरुद्ध कार्य जे होतं ते प्रभू साहेबांचं होतं. त्या ठिकाणी भेडशी म्हटल्यानंतर लगेच आपल्या जोरापर्यंत म्हटल्यानंतर लगेच त्यांनी माझ्या पाठीवर हात ठेवला आणि भेडशीतील लोक म्हणजे कसे काय तालुक्यातील कसे काय एवढं लांब आपल्याला कौतुक त्यांनी केलं. कार्यक्रमाचं निमित्त होतं फक्त सांबरे साहेबांच्या वयाचं, पण त्या ठिकाणी आम्ही प्रत्यक्ष पाहिलं की लाखो लोक साहेबांना कसे मानतात. तिथले सगळे जे होते वृद्ध जे रुग्णालयाचे जो अन्य असो सांबरे साहेबांवर सर्व प्रेम करणारे होते आणि आपुलकीने हट्टाने कोणी आणून त्यांना बसवलं नव्हतं. तर पहिलं त्यांना सांगितलं गर्दी म्हणा, पण त्याचप्रमाणे खरोखरच त्या ठिकाणी आम्ही पाहिलं की सांबरे साहेबांच्या प्रोग्रामसाठी त्यांचा वाढदिवस होता त्याच्यासाठी पूर्ण छोट्या छोट्या गावातून लोक आले होते. त्या ठिकाणी सगळ्यात कौतुक आमच्या याच्यावरती केलं ते सुरेश प्रभूंचं ज्यावेळी भाषण सुरू झालं त्यावेळी पण तोच मुद्दा त्यांनी सांगितलं शिक्षण हे महत्त्वाचं आहे.
आज तुम्ही शिकला तर पुढे काहीतरी करू शकाल. मी पण त्यावेळेस तुमच्यासारखा होतो, त्यावेळेस जरूर म्हणायचो की जर मी झालो तर असं काहीतरी होईल. पण प्रत्येकाला काय शिक्षणामुळे होता येत नाही. पण मित्र शिक्षण महत्वाचं आहे. शिक्षण जर तुम्ही घेतलं तर कुठच्याही कार्यक्रमाला म्हणा, कुठच्याही व्यवसायात म्हणा, तुम्ही अग्रेसर होऊ शकता. सगळ्यात महत्वाचं आहे ते शिक्षण. शिक्षण घेतल्यानेच माणसाचा सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतात. मी पण एक शिक्षण घेतलं, म्हणजे 11वी मी वेशीला गेलं, FYSY पानवळ कॉलेजला गेलं. पण पानवळ कॉलेजला मला चांगली माणसं, चांगले व्यवसाय करणारे उद्योजक मला भेटले. त्या दृष्टीने मी नंतर नारळ व्यवसाय सुरू केला, हॉटेलिंग केलं आणि शिक्षणामुळेच मी इथपर्यंत येऊन पोहोचलो. जर मी शिक्षण घेतलं नसतं कशाला 10वी पाहिजे, 10वी एवढं पुढे झालं असं नाही. शिक्षण हे पूर्ण घेतलं पाहिजे. या ठिकाणी आम्ही जेव्हा यायचो, चित्रकला स्पर्धा वगैरे व्हायच्या या ठिकाणी. म्हणजे ज्यावेळी कुडासामध्ये यायचो ना, तेव्हा चित्रकला स्पर्धा, बाकीच्या स्पर्धा या ठिकाणी होत होत्या. या ठिकाणी होत होत्या त्या आम्ही म्हणजे तुमच्याकडे होतो 5-7 स्पर्धा या ठिकाणी व्हायच्या आणि ते वेगळं काहीतरी घेऊन ठेवतं की कशाला आम्ही पुढची बाजूला ठरवलो, बाकी सगळे प्रोग्राम तर ते सावंतवाडी होत्या. सांगण्याचं तात्पर्य एवढंच की माणसाला शिक्षण पाहिजे आणि ते शिक्षण तळमळीनं म्हणजे बाकीच्या मुद्द्यावर पोहोचवण्यासाठी आमचे पालके करतात, अजूनच प्रयत्न करतात. त्या भाषणात सुद्धा, सुरेश प्रभूंच्या भाषणात सुद्धा मला एका मेसेजवर आपण फक्त रत्नागिरीचा प्रोग्राम साहेबांचा होता, त्या भाषणात त्याच्या शब्दाला एवढा माणूस, मोठा माणूस, प्रभूसाहेबांसारखे नकुलजींचं सत्कार, स्वागत आणि शब्दालाच आपण त्या ठिकाणी पोहोचलो असे आवर्जून सांगतात. त्याचप्रमाणे मला तळमळ वाटते की आमच्या रामदास मिस्त्री नेहमी मला सांगायचं, बाबा आपल्या स्कूलचा प्रोग्राम आहे, आपल्या असं आहे, तर तू यायला पाहिजेस. मला काय सांगत होत आता गॅदरिंग ऍक्टिव्हिटी होतं त्यावेळी पण आवर्जून सांगते. ते कशा केवळ अधिकारी जरी असते आमचे तर त्यावेळी भाषण सांगतात. ते मला बाकीचं काय नाही, मला भावाला काय तुम्ही ठेवलं तर पहिलं सांगा, मग बाकीचं बोला. आपला माणूस पुढे यायला पाहिजे. कामाच्या दृष्टीने जसं मी बाकी असून दिलो ते सुद्धा सिंधुसेनेत बऱ्यापैकी काम करतात. त्या ठिकाणी आमचे पत्रकार लवकर असतील, नेहमी पुढे येण्यासाठी धडपड करत असतात, नेहमी प्रोत्साहन करत असतात. तसेच त्यांचे मामा विठ्ठल दळे, भरत दळे हे सुद्धा त्याचप्रमाणे आम्हाला सपोर्ट करत असतात. की हे जे सांगण्याचं तात्पर्य एवढंच की माणसं जोडता आली पाहिजे. माणसं जोडली तर तुम्ही पुढे जाणार. पैसा आजचा उद्या मिळू शकतो, पैसा मिळायला काही मोठं नाही, पण शिक्षण हेच महत्वाचं आहे. एवढं सांगून मी माझे 2 शब्द पूर्ण करतो आणि या ठिकाणी माझा जो वाढदिवस केला ते मनापासून धन्यवाद मानतो आणि या ठिकाणी 2 शब्द सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.